लोफोटन बेटावरचा मंकेबू ट्रेक मस्त झाला होता, पण पावसाने आणि थंडीने बराच त्रास दिला. इथे कधीही क्लायमेट बदलतं आणि सर्व्हाइव्ह करणं कठीण होऊन जातं. ही वाईल्ड जागा एक्सप्लोर करण्यासाठी मी आणखी 2 दिवसांचा स्टे वाढवला. गावाचं लोकेशन खूपच भारी होतं. ह्या गावात जवळपास 150 लोक राहतात. लोफोटन बेटांवर एक खूपच फेमस ट्रेक होता, रेनब्रिगेन. वेदर फोरकास्ट पाहिलं आणि हा ट्रेक मस्त सूर्यप्रकाश असताना दुसऱ्या दिवशी करूया असं ठरवलं. आज मी गावाजवळचीच एक छोटीशी हाईक करायला घेतली. काही घरं गावापासून लांब डोंगरामध्ये बांधली होती. तळ्यात फिरायला बोटी सुद्धा एका ठिकाणी पार्क करून ठेवल्या होत्या. दुपारी मस्त तळ्याकाठी बसलो, डबा खाल्ला, डायरी लिहिली, तासभर तळ्याकाठी शांत वेळ घालवला. अशांत नॉर्वेजियन समुद्रातल्या खवळलेल्या लाटांलगतची लोफोटन बेट, ग्रेनाइटचे मोठाले डोंगर, दूरपर्यंत पसरलेले समुद्र किनारे, त्यात चालणारी मासेमारी, आकाशात मुक्तपणे उडणारे समुद्री गरुड, इथलं सतत बदलणारं निसर्गाचं नाट्यमय रूप आणि अशा रानटी ठिकाणी बसलेली ही छोटी छोटी गावं. लोफोटन ही अशी जागा आहे जी बघून आपल्याला जाणीव होते की आपल्या हातात काहीच नाहीये. इथे निसर्ग हाच देव. कुठून कुठं रस्ता जातोय काही समजेना. डोंगरावरून चालत चालत मी एका क्लिफवर येऊन पोहोचलो. कड्यावरून चालणं थरारक होतं. आजूबाजूचा भन्नाट व्ह्यू दिसत होता. काल असं करायला होतं ना, लोकेशन छान बघता आलं असतं. थंडी एवढी होती काहीला असं नव्हतं. मुलगा बसलाय टोकावर एकदम. नंतर एका म्युझियमला भेट दिली. फोटोंचा स्लाइड शो पाहिला. तिथलं जीवनमान, निसर्ग, नॉर्दर्न लाईट्स, तिथला हिवाळा, सारं काही पाहता आलं. ही जागा किती वाईल्ड आहे याचा अंदाज आला. सो फायनली जेवण झालेलं आहे. इथे गंमत झाली. मी पहिल्या दिवशी आलो तेव्हा फिश आणि चिप्स मागितल्या. सो मला आवडल्या त्या. थोडंसं महाग होतं, म्हटलं ट्राय करूया. सो आज मी कोणत्या खुशीत पुन्हा आलो मला माहीत नाही, आणि मी ट्राय केलं जरा महागडी डिश. म्हटलं चांगली असेल. सो जेवढी महाग तेवढी चांगली, हे माझं लॉजिक. सो जवळपास 3,000ला पडली ती डिश. आणि बटाटे होते भरपूर, आणि साईडला एक पीस होता फक्त माशाचा. सो असं एक महागडं जेवण. छान सूर्यप्रकाश आहे, आकाशात ढग नाही आहेत आज. सो आज आपण क्लाइंब करू शकू आणि चांगलं शूट मिळू शकेल. बघूया. रेनब्रिगेन ट्रेकची उत्सुकता फार होती. ही जागा हॉस्टेलपासून 8 किलोमीटरवर होती, त्यामुळे बस पकडली. वेदर फोरकास्टने दाखवल्याप्रमाणे आज मस्त सूर्यप्रकाश होता. हा ट्रेक लहानसा असला तरी थोडा रिस्की होता. बसमधल्या एकाने तो केलेला. त्याने त्याबद्दल बरीच माहिती दिली. Okay. So just like if you have some, yeah, let's see.
Good luck. Yeah. Have a nice trip. Thanks. Bye. Hello. To this mountain? Nice. But there are several other mountains. That's fair enough, I guess. Yes. Something we can do. Is there like another one for a view of Raina? Not that I'm familiar with, but I'm not local, so I Okay. don't know everything. But it's going to be closed for the next 5 weeks because of we're making a new track, and we have to secure our workers, so the track will be closed. इथे एक माणूस ठेवला आहे सांगायला माउंटन इज क्लोज्ड. लोक शॉक होतात की अरे डोंगर बंद कसा काय असू शकतो. सो इथे शेर्पा आणलेले आहेत, 8 जण काम करत आहेत, नेपाळवरनं लोक आहेत आणि हेलिकॉप्टर त्यांना दगडी पुरवत आहे. डोंगराच्या मागच्या बाजूने हेलिकॉप्टर दगडी घेऊन येत आहे आणि इथे सोडत आहे आणि काम चालू आहे. सो रस्ता बंद आहे, डोंगर बंद आहे आणि आता आपला अर्धा दिवस तसाच गेला आहे. हे आजपासून सुरू झालं काम आणि 5 आठवडे चालणार आहे. सो थांबायचं आता काय. ट्रेक नाही करता आला याचं दुःख होतंच, पण रेनब्रिगेनचा व्ह्यू पाहण्याचा आणखी एक ऑप्शन होता. पाण्याजवळून मी ड्रोन उडवला. रेनब्रिगेन हा लोफोटन आयलंड मधला एक फेमस ट्रेक. खास इथे जायला जगभरातून लोक मोठ्या प्रमाणात येतात. रेनब्रिगेनच्या आसपासचा परिसर खूपच भन्नाट होता. कोळी लोकांची वस्ती, निळाशार समुद्र आणि लांबवर पसरलेले ग्रेनाइटचे मोठाले डोंगर. हा नजारा डोळे दिपवून टाकतो. नॉर्वेच्या उत्तर टोकावर येऊन निसर्गाचा आविष्कार पाहता आला. लोफोटन बेटांवर सोलो ट्रेक करणारी, एकट्याने फिरणारी बरीच जण भेटली. त्यातल्या 2 मित्रांचा छोटासा इंटरव्ह्यू शूट केला. Yeah, I was hitchhiking here, so I was traveling for months in Norway, and then I just luckily get here. Yeah, I think it's really a good place for work and living, and like this village is very nice with the high mountains, and it's Yeah, I'm carrying a backpack. It's just laying over there. It's now about 20 kilos. So there's lots of stuff actually. I brought my own tent. There's like cooking stuff, sleeping bag, easel. I started traveling like about 3-4 years ago, and now it's kind of my life to travel and explore the world. I like it because you get more with the culture and you meet more people. It's easier to talk with the locals, and it's much nicer for me to travel alone. I'm staying actually since 1 month in a tent. How was the experience? It's good, but it was new for me that it's just it's always light there here in Sweden and Norway in the summer, so you don't get the darkness in the night. When I actually stayed at Kebnekaise overnight, it was like at 3 a.m. It was like 3 p.m. Yes. Some really bad weather, or like sometimes people it's not there's very different from very different culture, and sometimes they want to be nice, but still there's very it's hard to communicate with very different people, but in the end of the day you'll be feeling
okay. So if you sleep in not in the, if your tent is not wet, and yeah, I think it's like if you sum all the days, and in general it's much better than just life in one place with no movement. Yeah. And in all days you have a new sound from a different horizon, and it's amazing. So I meet a lot of awesome people actually. Also you see just awesome places. You have to see it. You can't describe it actually. You have these awesome views over the mountains and the ocean, and yeah, it's awesome. Good experience. Like, a lot of very nice people, and like they're sharing a lot of stuff. So it's life. I think it's about sharing. So Difference if you're going just by car somewhere and stop at the street and making some pictures from the mountains, and yeah, maybe showing to someone and saying, yeah, it's so awesome there and it's looking nice, and or you just staying at a hostel and making day trips. It's awesome as well, but if you're going with a tent, you can reach much further into the mountain, and you will see spots that other people won't see. So it's an awesome experience, and you definitely get more. Good to have this experience when you are back. You know how it is to have a bed and a shower and all this stuff. Of course, you not have it all the time when you are like traveling. Yeah. I plan to travel to Latin America when I will save all my money, and then I will just cycle there for a long time, like year or something, maybe more, maybe 5 years. Maybe I'll go to Asia, maybe I'll go to Australia, maybe to the States. So I just have planned to fly from somewhere in Europe to Mexico, and then yeah, I'll cycle there. ह्या जागी आलो तेव्हा पण पाऊस पडत होता, निघालो तेव्हा पण पाऊस आहे. सो हार्डली काही तास मिळाले असतील चांगल्या क्लायमेटचे, पण वसूल आहेत ते. शूट छान मिळालं, एरियल छान मिळाली, फक्त 1-2 दिवस वाया गेले असं म्हणू शकतो, किंवा नाही, अनुभवाचा भाग सगळा. ही आपली बोट. One. Yes. How much? 221. Okay. It's okay. Just take it. ओके. थँक्स. तिला सांगितलं करन्सी शोधून दे बाई पाकिटातनं, काय पाहिजे ते घे पैसे. ती बोलली ओके जाऊ दे चल. सो 200 रुपयाचं डिस्काउंट मिळालेलं आपल्याला. अरे बॅग बिग बघून द्या ते लोकांना काय. 3 दिवसांचा हॉस्टेलचा खर्च 10,000 रुपये. बोडोला याचं ट्रेन तिकीट 6,000 रुपये. बोट तिकीट सिंगल फेरी 2,000 रुपये. सुपर मार्केट 2,500 आणि हॉटेलचं जेवण 5,000 रुपये.